श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार. चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर. चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27. योगा हा मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक. योगासनामुळे मानवी जीवन निरोगी दीर्घायुष्य होण्यास अत्यंत मदत होते. 2014 पासून आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जूनला साजरा करण्यात येतो. याचं औचित्य साधून सिंधुदुर्गमध्ये कार्यरत असणारे NCCचे 58 बटालियन आणि सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा NCC विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं मालवण बंदर जेटी इथं आर्मीच्या नियंत्रणाखाली हा योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी भारत सरकारचे आर्मी ऑफिसर कमांडिंग ऑफिसर कर्नल दीपक दयाल, सुभेदार मेजर दिनेश गेडाम यांसह नगर परिषद मुख्याधिकारी संतोष शिर्के आणि मोठ्या संख्येनं मालवणवासी उपस्थित होते. मी लेफ्टनंट प्राध्यापक डॉक्टर M.R. खोत, सिंधुदुर्ग कॉलेज मालवण. आज या ठिकाणी 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि या निमित्तानं 58 महाराष्ट्र बटालियन, सिंधुदुर्ग आर्मी, त्याचबरोबर सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय, NCC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केलेला आहे. या योगामध्ये मालवण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जिरगेसाहेब उपस्थित होते, त्यांचा सगळा स्टाफ उपस्थित होता. त्याचबरोबर सका पाटील कॉलेजचे सर्व NCC कॅडेट, NSSचे विद्यार्थी, इतर विद्यार्थी, सका पाटील कॉलेजचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता. त्याचबरोबर मालवण तहसील कार्यालयातले काही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते. मालवण शहरातले नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. साधारणतः 150 ते 200 लोक या ठिकाणी या योग दिन साजरा करण्यासाठी उपस्थित होते. हा योगा हा फक्त मालवणपुरता मर्यादित नाही, तर हा देशात एक वेगळं पण आम्ही या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण देशभरामध्ये समुद्रकाठाला कुठेही योगा होत नाही आणि आम्ही ऐतिहासिक स्थळाजवळ जिथं सिंधुदुर्ग किल्ला आहे, फोर्ट आहे, त्या ठिकाणी समुद्रकाठाला या ठिकाणी योगा करत आहोत. हे आम्हाला खरोखरच आम्हाला मालवणवासियांना त्या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे. याच्या पुढच्या वर्षीसुद्धा जास्तीत जास्त लोकांनी या योगा दिनामध्ये सहभाग घ्यावा. खरोखरच अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या योगाला लोक जमले. योगा अत्यंत छान झाला. कर्नल दीपक दयाल सर, त्याचबरोबर सुभेदार मेजर गेडाम साहेब, सर्व त्यांचा स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता. तर या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. आर्मीचाच चहा आम्ही सगळ्यांना प्रोव्हाइड केलेला आहे, जो आर्मीचा सर्व साहित्य आर्मीचं आलेलं आहे. त्याचबरोबर लागणारं काही यंत्रणा आहे ती आर्मीची आहे आणि अशा आर्मीच्या नियंत्रणाखाली या ठिकाणी योगा खरोखर उत्कृष्टरित्या पूर्ण पार पडला. तर सर्वांनाच धन्यवाद. या ठिकाणी बरेच पत्रकार उपस्थित होते, त्याचबरोबर मालवणमधले नागरिक, नगरसेवक, या सगळ्यांना किंवा बाकीच्या मालवणमधील नागरिकांना सर्वांनाच खरोखर धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीनं आपल्या सर्वांची साथ मिळू दे ही अशी अपेक्षा. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.